गरम गरम नवरदेव आले पत्रिका घेऊन बाय. फायनली टाइम भेटला नवरदेवाला. अक्षयच्या लग्नाची फोटो काढू दे ना मला. हा फायनली पत्रिका घेऊन नवरदेव आले. शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं स्वागतच आहे डेली ब्लॉग मध्ये आपल्या. आणि आज शनिवारी पण ऑफिस आहे, तर आता 9:15 झाले. ताईकडे नाश्ता आहे, तर नाश्ता करून आपण जाऊया ऑफिसला. तर बघू आज काय कामावरनं आल्या वगैरे, तर ताईकडे भेटतोच तुम्हाला. नाश्ता करताना काय नाश्त्याला माहिती नाही, तर बघूया. आणि झाली दिवसाची सुरुवात, तर चला बघूया काय ताईकडे भेटू. मस्तपैकी नाश्ता आहे. काय गे? हा मेथीचे तेपले आणि केचप. पिंटू आमचं एक इम्पॉर्टंट काम करतोय, नंतर दिसेल तुम्हाला. त्याचा नाश्ता करू आणि ऑफिसला जाऊ. गरम गरम नवरदेव आले पत्रिका घेऊन बाय. फायनली टाइम भेटला नवरदेवाला. गेलो थांब. हे बघ अक्षय मग पत्रिका घेऊन आलं लग्नाची. हे बघ घरी घेऊन देऊन आलो. थांब ना. ए बाय थांब ना बाय. थांब जरा थांब. काय बाय पत्रिका घेऊन आलाय, तर फायनली टाइम भेटलाय साहेबाला. अक्षयच्या लग्नाची फोटो काढू दे ना मला. हा फायनली पत्रिका घेऊन नवरदेव आले. आणि हे बघा मामाचं लग्न बघ. एक मामा लग्न करायला लागलेत बाई. बंद करा. ठेवा त्याला खाली ठेवा. गाणं बंद केलं त्याचं. सगळ्यांनी चांगला आशीर्वाद घे. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग काय, अक्षराला पत्रिका घेऊन तोच ठेवावा लागेल. छोटासा ब्लॉग आहे आजचा. तर बघूया. आणि एक काय ते इलेक्ट्रिसिटीचं काय चेंजेस आहेत काय समजत नाही. कोणाला काय माहिती असेल तर सांगा. नवीन मीटर काय लागतात काय सांगत नाही. कोण पब्लिकला काय माहिती नाही. येऊन इथे फक्त विचारलं का सांगतात आम्ही चेकिंग करतोय, एक्सपायर झाले, अपडेट झाले, काही पण सांगायचं आणि लावून टाकायचं. तर अशा प्रकारे इकडे मीटर वगैरे सगळीकडे लावतात. सगळ्या एरियामध्ये तर चालू आहे प्रकरण, तर लक्ष द्या सर्वांनी. आम्ही ऑफिसला असताना ते लावून गेलेले अशा प्रकारे. तर काय बोलू, कोणाला पब्लिकला काहीच माहीत नाही की कसले मीटर आहेत, कुठले काय आहेत. आणि माणसं कामाला जातात त्यानंतर हे लावतात. लेडीज असतात तर लेडीजला काय माहिती नसतं, कारण की हां थांब जरा. तर त्यांना काय माहिती नसते एवढं. तर हे असे येतात आणि लावून जातात. तर काय बोलणार आहे ना, पब्लिकला आधी माहिती दिली पाहिजे काय आहे, कशाबद्दल आहे, तर कशाबद्दल आहे, काय होणार आहे चेंजेस, हे सांगितलं नाही काय नाही. येऊन तुम्ही डायरेक्ट लावताय. आजकाल जुन्या माणसांना माहिती आहे की कसं काय ऑपरेट करायचं, कसं काय चेंजेस. मी ऐकलं की तर रिचार्जवालंच येणार आहे, पण रिचार्ज करा मग लाईट चालू. ठीक आहे अपडेट पाहिजे, पण थोडं पब्लिकला आधी सांगितलं पाहिजे सगळ्यांना. तर बघा तुम्ही पण लक्ष द्या. आणि कोणाला काय माहिती असेल तर सांगा कमेंटमध्ये नक्की काय प्रकार आहे. आम्हाला अजून कोणाला काय माहिती नाही, कारण कोणाकडून माहितीच नाही. एक म्हणतो रिचार्ज काय वेगळं काय कळत नाही. थांब ना जरा. तर मग बघा तुम्ही, थांब ना जरा. तर बघा तुम्ही पण लक्ष ठेवा. आणि हा आनंदलाही त्रास देतो. याला याच्यासाठी मी आज याच्या घरी नाही गेलो, कारण की हा पाटील आले आणि हा सोनूच्या बाबाने घेऊन आलेत त्याला. आणि येऊन आता जात नाही. वाजलेत किती 10:30. हा बघा जात असा वैताग देतो हा वैताग. हा बघा लिमोत कशाला लिमोत पाहिजे तुला. लिमोत कशाला पाहिजे लिमोत कशाला पाहिजे. तर थांब व्हिडिओ आधी बंद करूया. ओके. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा छोटूसा मोठूसा काय पण झालेला आहे ब्लॉग. मला माहिती आहे आज काय ब्लॉगमध्ये काय एवढं खास नाही आहे. पिल्लूकडे मस्त नाश्ता केला आम्ही मस्त की. तर आता जायचं ऋतू लागला. तर तर मित्रांनो, झालेला स्टोरेज फुल. थोडेसे व्हिडिओ डिलीट केले, आता मी फटाफट एंड करतो. तर कसा वाटला आजचा ब्लॉग सांगा नक्कीच. आणि लाईक शेअर, आणि जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्या आहे रविवार, संडे फंडे. तर बघूया उद्या धमाल मस्त शूट करून. चरण बिझी होता तर शूट काही केलेलं नाही आहे.
तर आपल्याकडे आहे शॉर्ट्स टाकायला, उद्या पण येईलच नक्की बघा तुम्ही. आणि शॉर्ट्स कसे वाटतात ते नक्की सांगा. तर भेटूया उद्या. काळजी घ्या. शुभ रात्री. बोल बाय बाय बोल. बाय. इकडे हात कर. बाय.